हाय फ्रेंड्स, ऑलथिंग्स रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। तर आज मी तुम्हाला भोगीची भाजी म्हणजेच 12 मिसळीची भाजी कशी करायची हे दाखवणार आहे। तर मी प्रत्येक भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, 12 भाज्या। तर चला तर आपण पाहून घेऊया। तर इथे मी वालाच्या शेंगा, त्यानंतर शेंगदाणे, कांद्याची पात, एक बोर घेतलेला आहे चिरून, त्यानंतर हरभरा आहे, हिरवा सुद्धा घेऊ शकता, अर्धा जाम घेतलेला आहे, गाजर आहे, त्यानंतर वाटाणा आहे, फुलगोबी आहे, वाळूक आहे आणि टोमॅटो आहे, त्यानंतर गवार आहे आणि जसे आपल्याला तिखट लागते तसे काळे तिखट आहे, घरचा मसाला, मीठ आहे आणि पांढरे तीळ, त्यानंतर वांगी आहेत चिरून घेतलेली आणि बटाटो। तर चला तर आपण फोडणीची तयारी करूया। तर इथे मी पॅन ठेवून त्यामध्ये लागेल तितके तेल वापरलेले आहे। आपण आवडीनुसार कमी जास्त तेल वापरू शकता। तर इथे मी 5 चमचे तेल वापरलेले आहे। त्यानंतर आपल्याला तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे। तर मोहरी मस्त अशी तडतडली आहे, त्यानंतर मी यामध्ये तीळ घालत आहे। तर आपण यामध्ये पांढरे तीळ वापरलेले आहेत, पांढरेच वापरायचे असतात। तर इथे मी मस्त असे तीळ तळून घेत आहे। तिळाला एकदम छान अशी तळले की एकदम छान लागतात। त्यानंतर मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, शेंगदाणे घालून आपल्याला मस्त असे परतून घ्यायचे आहेत। तर प्रत्येक भाजी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहेत। तर मस्त अशी फोडणी द्यायची आहे या भाज्यांना। तर एकदम लो गॅसवर याची फोडणी तयार करायची आहे। तर प्रत्येक भाजी आपल्याला परतून घ्यायची आहेत। यामध्ये आता मी कांद्याची पात आणि वालाच्या शेंगा टाकलेल्या आहेत आणि थोडासा लसूण वापरलेला आहे। तर आपण चवीनुसार यामध्ये लसूण वापरायचं आहे, लसणामुळे छान बसते फोडणी। तर आता मी यामध्ये वाटाणा घालून घेते। तर वाटाणा एकदम छान असा तळला की मस्त होतो आणि भाजीमध्ये सुद्धा शिजला जातो, त्यामुळे आपण पटकन वाटाणा घालून घेऊया। तर प्रत्येक भागामध्ये याची करायची पद्धत वेगळी असू शकते, तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा। खूप सुंदर भाजी होते आणि प्रत्येकाला आवडेल अशी होते आणि तुम्ही ही कधीही 12 महिन्यातून कधीही करू शकता, इतकी सुंदर भाजी होते ही। तर नक्की करून पहा। तर इथे मी गवार आणि गोबी घालत आहे। तर आपल्याला प्रत्येक भाज्या अशा परतून घ्यायच्या आहेत। त्यानंतर मी इथे टोमॅटो टाकत आहे। तर आता आपण याला परतून घेऊया छान असं। त्यामध्ये मी आलू घातलेला आहे। त्यानंतर आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे। तर मिठामुळे प्रत्येक भाजी शिजल्या जाते पटकन, त्यामुळे मीठ घालून घ्यायचं आहे लवकर आपल्याला। आता मी यामध्ये वांगी घातलेली आहेत चिरून घेतलेली। तर वांगी आणि आपण बटाटा सगळ्यात जास्त वापरलेला आहे सगळ्या भाज्यांमध्ये, कारण ह्या 2 भाज्या अशा आहेत की याला छान बाइंडिंग आणून देतात या भाजीला, त्यामुळे या भाज्या जास्त वापरलेल्या आहेत। तर तुम्ही हेच आपल्याला जे मी इथे साहित्य घेतलेले आहे तुम्ही तेच घ्या आणि तुम्ही कमी जास्त साहित्य घेतलं तरी चालतं। खूप सुंदर भाजी होते। आता मी याला वाफ काढत आहे, मस्त अशी शिजल्या जाईल ही भाजी, त्यामुळे त्याला आपण झाकण लावून 5 मिनिटं असं ठेवून दिलेलं आहे। त्यानंतर काढल्याच्या नंतर बघू शकता एकदम छान अशा भाज्या वाफळलेल्या आहेत। खूप सुंदर वास येत आहे, एकदम सण जवळ आल्यासारखं वाटत आहे। आणि संक्रांत म्हटलं की अशी सगळी लगबग चालू असते प्रत्येक गोष्टीची। तर इथे मी यामध्ये हळद घातलेली आहे, खूप सुंदर दिसते भाजी। त्यानंतर आपल्याला काळा मसाला वापरायचा आहे। हे आपला घरचा काळा मसाला आहे, म्हणजे काळं तिखट आहे, हे प्रत्येकाच्या घरी असतं। यामध्ये मी हळद वापरलेली आहे थोडीशी आणि हे चटणी आहे थोडी, आपल्याला जितकी लागेल तितकी आपण चवीनुसार चटणी आणि काळं तिखट वापरू शकतो। जशी आपल्याला भाजी तिखट लागते त्याप्रमाणे आपण वापरायचं आहे। तर हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये। त्यानंतर इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे। तर आपल्याला ह्या प्रत्येक भाज्या छान परतून घ्यायच्या आहेत। तर मस्त अशी परतून झालेली आहे भाजी आणि खूप सुंदर अशी फ्राय सुद्धा झालेली आहे। त्यानंतर थोडासा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि यामध्ये मी गरम पाणी वापरलेलं आहे। अगोदरच मी गरम पाणी करून घेतलेलं होतं। गरम पाणी यामुळे वापरायचं आहे की याला छान तरी येते आणि एकदम मस्त भाजी होते। आणि त्यावर मी आता थोडेसे तीळ घातलेले आहेत पांढरे आणि कोथिंबीर,
खूप सुंदर दिसत आहे भाजी। तर आपली भाजी तयार झालेली आहे। इथे सर्विंग करण्यासाठी ठेवलेली आहे। मस्त बाजरीची भाकर, कांदा आणि लाडू ठेवलेला आहे। तर असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन भेटूया। तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या।